तुमच्या स्वप्नातील घरासाठी आणि भविष्यातील योग्य गुंतवणुकीसाठी कोटी रोड सिंहगड कॉलेज समोर फुट रस्ता पंढरपूर येथील श्री महालक्ष्मी नगर मध्ये होय अगदी 2,25,000 रुपयापासून गुंठे जागा तेही आपल्या पंढरपूर मध्ये श्री महालक्ष्मी येथील प्लॉटिंगची खास वैशिष्ट्ये दार कंपाउंड रोड प्लांटेशन प्लॉट डिमार्केशन वृद्धांसाठी सिमेंट बाकडे आणि असं बरंच काही तेव्हा भविष्यातील योग्य गुंतवणुकीसाठी आणि तुमच्या स्वप्नातील घरासाठी संपर्क श्री महालक्ष्मी नगर कोटी रोड सिंहगड कॉलेज समोर फुट रस्ता पंढरपूर जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी तालुका अंबड येथे मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आमरण उपोषण स्थळी पोलिसांनी बेदम लाठीमार केल्याने शेकडो आंदोलक व ग्रामस्थ जखमी झाले असून या घटनेचे संतप्त पडसाद आज राज्यभर उमटत आहेत. पंढरपुरात मराठा समाजाकडून जोरदार निषेध व्यक्त करण्यात येत असून येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याची अंत्ययात्रा काढली गेली. तर यावेळी बोलताना विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी शासनाने 10 सप्टेंबरचा शासन आपल्या दारी पंढरीतील उपक्रमावेळी मराठा समाजाच्या आरक्षणाचा निर्णय घेऊनच यावे असा इशारा दिला. आरक्षणाची मागणी करून त्या ठिकाणी उपोषणाच्या माध्यमातून सरकारला जाग आणण्याचं काम करत असताना जर सरकार उपोषणाला घाबरलं का आणि मग त्या ठिकाणी जर ती लोक उपोषण करतायत तर त्या ठिकाणी पोलीस प्रशासन एवढ्या मोठ्या प्रमाणात पाठवलं का हा सगळ्यात मोठा प्रशासनाला त्या ठिकाणी प्रश्न आहे की आपण त्या ठिकाणी जर त्या ठिकाणी 10 उपोषण करते उपोषण करतायत त्यांचे 8 दिवस झालेत आणि मग त्या ठिकाणी तुम्ही एवढा मोठा पोलीस फाटा पाठवलाच का हा खऱ्या अर्थानं ह्याच्या मागचा बिंदू कोण आहे हे खऱ्या अर्थानं महत्त्वाचं आहे. आणि मग त्या ठिकाणी उपोषण करतायत उपोषणकर्त्यांना मुख्यमंत्री बोलतायत आणि 10 मिनिटात आम्ही त्या समितीचा निर्णय सांगतो म्हणतात आणि भूमिका घेतली जातो तरी देखील त्या ठिकाणी उपोषण चालू आहे आणि त्यांना दवाखान्यात नेण्याच्या त्या ठिकाणी वैद्यकीय अडचण आहे ह्या नावाखाली त्यांना उचलण्याचा प्रयत्न होतो त्या ठिकाणी विरोध झाल्यानंतर त्यांच्यावर त्या अमुनाश जो लाठीचार्ज झाला माता भगिनींना त्या ठिकाणी लाठीचार्ज करून त्यांना मारलं अश्रुधुळाच्या कांड्या फोडल्या गोळीबार त्या ठिकाणी झाला आणि मग खऱ्या अर्थानं हेच महाराष्ट्र पुरोगामी आहे का या महाराष्ट्रामध्ये समाज बांधवावरती त्या समाजाचा मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी दुसऱ्या कोणाच्या तर हातमध्ये सरकार चालवण्यासाठी त्या ठिकाणी गोळ्या झाडल्या जातात हे खऱ्या अर्थानं निषेधार्ह आहे. आणि मग लाठीचार्ज करण्याचं कारण नसताना लाठीचार्ज केला त्यामध्ये 300 लोकांवरती गुन्हे दाखल केले छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी असलेला कटआउट त्या ठिकाणी फाडण्यात आला हे निषेधार्ह सगळ्या गोष्टी बघत असताना म्हणणं सुन्न होत आहे की नेमकं सरकारला करायचं आहे काय आणि दाखवायचं आहे काय. आजची जर परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितली की त्या ठिकाणी गरज नसताना पोलीस प्रशासन वापरलं जात आहे आणि मग पोलीस प्रशासनाच्या जीवावरती आज महाराष्ट्रात आपल्याला सगळ्याला माहिती आहे की आपल्याला महाराष्ट्रात कुठला आमदार फोडायचा असला काय असला तर दबाव वापरला जातो आणि दबावापोटी हे केलं जातं की महाराष्ट्राला त्यांनी घालून दिलेली संस्कृती तयार व्हायला लागली आहे की दबाव दाखल केला की त्या ठिकाणी सगळं साध्य व्हायला लागलंय आणि म्हणून हा दबाव टाकण्याचा प्रयत्न होता परंतु माझा समाज हा दबावाला कुठल्याही बळी पडणार नाही. आज एका गावामध्ये 10 त्या ठिकाणी समाज बांधव बसले आणि अख्ख्या महाराष्ट्रभर त्या ठिकाणी त्याचे पडिसात उमटायला लागले. आज कोपर्डीसारखी एक घटना त्या ठिकाणी घडली होती त्या माझ्या मायमाऊलीला त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी आज सगळ्या
महाराष्ट्रभर त्या ठिकाणी 58 मोर्चे ते देखील मुकमोर्चे शांतताप्रिय ज्यावेळेस मोर्चा जात होता त्यावेळेस आमचे समन्वय आमचे सहकारी पाठीमागं पडलेला कचरा देखील उचलत होते एवढ्या शिस्तबद्ध पद्धतीनं त्या समाजानं एक संस्कृती त्या महाराष्ट्रातल्या त्या ठिकाणी आंदोलनाला घालून दिली होती. मग जर आंदोलनाला संस्कृती घालून देणारा मराठा समाज हा थोरला भाऊ म्हणून महाराष्ट्रामध्ये वावरतोय आणि मग सगळ्या बाजूनं त्या ठिकाणी समाज नेतृत्व करत असताना त्या समाजाला अशा पद्धतीनं अन्यायकारक भूमिका येणं हे सरकारच्या नेमक्या कुठल्या भूमिका आहेत. आज सरकार याच्यावर कुठेही बोलायला तयार नाही. आज समाजाला त्यांना वाटत असेल की 10 लोकांना चिरडलं म्हणजे त्या ठिकाणी, परंतु ती 10 एक मराठा म्हणजे लाख मराठा. आज कोट्यवधी महाराष्ट्रातले सगळे मराठा बांधव त्या निषेध करत असताना या समाजाला आज ज्या ज्या काही अडचणी आहेत मराठा समाजाला माझ्या त्या सोडवण्यासाठी प्रत्येक घटकाने प्रत्येक बाजूनं जसं जसं जमल तसं तसं आपापल्या पद्धतीनं त्यामध्ये सहभाग नोंदवत असताना आज खऱ्या अर्थानं आत्ता संदीप मी मोहनरावनी सांगितलं की आपण एक सर्वजण एकत्र बसून त्या ठिकाणी एक भूमिका ठरवणं आणि इथून पुढच्या दिशेनं, कारण आपल्याला देखील कल्पना आहे आपल्या इथं 10 तारखेला त्या ठिकाणी शासन आपल्या दारी येत आहे. आता सुभाषदादांनी सांगितलं शासन आपल्या दारी येत असेल तर त्या ठिकाणी मराठा आरक्षणाचे दाखले घेऊन त्या ठिकाणी सरकारने यावं ही मी त्यांना नसेल तर मग शासन आमच्या दारी येऊन आम्हाला तुमचा काही उपयोग नाही. शासन जेव्हा केव्हा आमच्या दारी येणार आहे तर शासनानं आमची काळजी घेणार असेल तर शासनानं आम्हाला त्याबाबतची भूमिका स्पष्ट करावी. शासनानं या 300 लोकांचे गुन्हे त्वरित पाठीमागं घ्यावे. त्या उपोषणकर्त्यांना लोकशाही पद्धतीनं त्यांना आज जे काय उपोषण करतायत त्यांना सर्व बाबीचा त्या ठिकाणी संरक्षण आणि त्या ठिकाणी त्यांना कुठलंही इजा होऊ नये याची सरकारनं काळजी घेतली पाहिजे. त्या ठिकाणी तिथले SP असतील, तिथले कलेक्टर असतील, गृहमंत्री असतील, ज्यांनी हा लाठीचार्ज करण्याचे आदेश दिले त्यांना त्वरित त्या ठिकाणी निलंबित केलं पाहिजे. त्यांच्यावरची 307 गुन्हे दाखल झाला पाहिजे आणि त्यांनी ज्या पद्धतीनं अमानुषपणे या लोकांना त्या ठिकाणी छळलंय अशाची उच्चस्तरीय चौकशी होऊन कारवाई दोषींवर व्हायला पाहिजे अशी मी या निमित्तानं मागणी करतो. मी या निमित्त पंढरपुरातील सुप्रसिद्ध डॉक्टर देवकाते यांचे चिरंजीव हॉस्पिटल जिथे आता नवजात बालकांपासून 18 वर्षापर्यंतच्या बालकांवर होतील मोफत उपचार. होय, तळागाळातील गोरगरिबांना फायदा मिळावा यासाठी आपल्या डॉक्टर देवकाते यांच्या चिरंजीव हॉस्पिटलमध्ये प्रधानमंत्री आरोग्य योजना आणि राज्य शासनाच्या महात्मा फुले योजनेअंतर्गत पिवळे आणि केसरी रेशन कार्ड धारकांना मोफत सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. आमच्याकडील सुविधा नवजात अर्भकासाठी NICU म्हणजेच सुसज्ज असा अतिदक्षता विभाग, लहान मुलांसाठी PICU म्हणजेच अतिदक्षता विभाग, लहान मुलांच्या हृदयरोग तपासणीसाठी 2D इको कार्डिओग्राफी, लहान मुलांच्या ऑपरेशनसाठी ऑपरेशन थिएटर, सोबतच गेली 40 वर्षांचा अनुभव असणारे डॉक्टर श्रीकांत देवकाते आणि सोलापूर जिल्ह्यातील सर्वात जास्त उच्च शिक्षित बालरोग तज्ञ डॉक्टर ओजस देवकाते तसेच बाल आणि नवजात अर्भक तज्ञ डॉक्टर प्रेरणा देवकाते यांच्या नव्या ज्ञान आणि तंत्रज्ञानाने सुसज्ज आपले हॉस्पिटल चिरंजीव हॉस्पिटल. संपर्क पत्ता डॉक्टर देवकाते यांचे चिरंजीव हॉस्पिटल, भक्ती मार्ग, पंढरपूर, जिल्हा सोलापूर. संपर्क मोबाईल 99705041492 आणि 98607727005.